श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असं वाटलंय का की घरात सगळे झोपलेत पण कोणीतरी तुमच्याकडे पाहतंय? थंड वारा वाहतोय पण त्या वाऱ्यात एक आवाज लपलाय. लोक म्हणतात जिथे अन्याय होतो तिथे काहीतरी दैवी शक्ती जागी होते आणि जेव्हा ती शक्ती स्वामी समर्थ असते तेव्हा जगच थरथरून जातं. ही गोष्ट आहे सोलापूर जिल्ह्यातील एका वाडीची. नाव बेंबळवाडी. गाव छोटं पण त्या गावात एका विहिरीची दंतकथा पसरलेली होती. लोक म्हणायचे रात्री त्या विहिरीजवळ कोणी जाऊ नये कारण तिथं कोणीतरी रडतं हळू आवाजात पण सतत. त्या गावात गणेश नावाचा एक तरुण शेतकरी होता. हट्टी, नास्तिक आणि अहंकारी. तो म्हणायचा स्वामी समर्थ, देव, आत्मा हे सगळं लोकांनी तयार केलेलं आहे. माझं कर्म माझा देव. त्याच्या आईला मात्र स्वामी समर्थांवर प्रचंड श्रद्धा होती. ती रोज सकाळी ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत आरती करायची. पण गणेश हसायचा. एके रात्री गावातल्या सगळ्यांनी सांगूनही गणेश शेतावर पाणी सोडायला गेला. चंद्र ढगाळ गेला होता. वारा थंड आणि वातावरणात ओल्या मातीचा आणि धुपाचा विचित्र वास. शेतातल्या विहिरीजवळ पोहोचल्यावर त्याला मागून आवाज आला, गणेशा. तो वळला पण कुणी नव्हतं. त्याने टॉर्च लावली पण फक्त धूर आणि धुके. विहिरीत डोकावलं आणि तेव्हा त्याला आपलंच प्रतिबिंब दिसलं. पण चेहरा त्याचाच असला तरी डोळे लाल आणि हसरा नाही. भयभीत गणेश घरी पळत आला. आईने विचारलं, बाळा काय झालं? तो म्हणाला, आई विहिरीत काहीतरी आहे. आईने स्वामी समर्थांचं चित्र घेतलं आणि म्हणाली, बाळा भीती नको. सत्याला पळवून नेता येत नाही. स्वामी समर्थ तुझ्याबरोबर आहेत. पण गणेशच्या मनात शंका निर्माण झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला गावात हरिभाऊ नावाचा एक वृद्ध भेटला. तो म्हणाला, गणेशा, त्या विहिरीजवळ पाप झोपला आहे. त्या पाण्याखाली एक सत्य दडलं आहे. गणेशने विचारलं, कसलं सत्य? हरिभाऊ म्हणाला, ती विहीर पूर्वी यमुना नावाच्या बाईच्या घराजवळ होती. तिच्यावर खोटं पाप लादून सावकाराने तिला त्या विहिरीत फेकून मारलं. ती मरताना म्हणाली होती, माझा न्याय स्वामी समर्थ करतील. त्या दिवसापासून त्या विहिरीतून आवाज येतो. गणेशने ते ऐकलं पण हसून टाळलं. रात्री पुन्हा तो शेतावर गेला. पाणी चालू केलं पण काही वेळातच प्रवाह थांबला. त्याने तपासायला गेलं आणि त्या काळ्या पाण्यावर एक चेहरा तरंगत होता. पांढरा पण लाल डोळे. गणेशा, माझा न्याय. गणेश मागे हटला. आवाज अधिक जवळून आला, माझा न्याय मिळवून दे, नाहीतर तुझं आयुष्य माझं होईल. तो थरथरला. आकाशात गडगडाट झाला आणि त्याच वेळी धुपाचा गंध वाढला. दूर कुठेतरी घंटा वाजली. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. वारा शांत झाला. चेहरा नाहीसा झाला. दुसऱ्या दिवशी गणेश थेट अक्कलकोटला गेला. मठात बसून तो रडत म्हणाला, महाराज, माझ्यावर संकट आलं आहे. एक वृद्ध साधू त्याच्याकडे पाहून म्हणाले, जिथे पाप झाकला आहे तिथे भीती असते. जा, ती विहीर उघड, सत्य बाहेर काढ. स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहे. गणेश गावात परतला. गावकऱ्यांना बोलावलं आणि सगळ्यांनी मिळून विहिरीची साफसफाई केली. खाली चिखलातून एक लोखंडी पेटी सापडली. ती उघडली. आत यमुनेच्या बांगड्या आणि एक पत्र. त्या पत्रावर सावकाराचं नाव होतं. त्यानेच तिचं पाप झाकलं होतं. गावात खळबळ माजली. गणेशने ते पत्र मंदिरात ठेवून स्वामींच्या नावाने आरती केली. त्या रात्री पुन्हा विहिरीकडे गेला आणि त्याला तीच स्त्री दिसली. पण यावेळेस हसताना तिने हात जोडले. म्हणाली, स्वामी समर्थांचा न्याय झाला. आता मी मुक्त आहे. तेवढ्यात
तेजस्वी प्रकाश उठला आणि वारा मंद झाला. गणेश गुडघ्यावर बसला आणि अश्रू ढाळत म्हणाला, महाराज, माझं जीवन बदललं. त्या दिवसानंतर गणेश दररोज सकाळी स्वामींच्या नावाने पाणी सोडू लागला. गावकऱ्यांनी त्या ठिकाणी स्वामींचा मठ बांधला. विहिरीतून पुन्हा आवाज आला नाही, फक्त मंद धुपाचा वास. जणू स्वामी समर्थ स्वतः तिथे रक्षण करत होते. आणि गावात आजही लोक म्हणतात, रात्री त्या विहिरीकडे पहा तर चंद्रकिरणात एक सावली दिसते. हातात कमंडल, कपाळावर भस्म आणि नजरेत करुणा. ती सावली म्हणजे श्री स्वामी समर्थांची सावली, न्यायाची आणि भक्तीची. कथेचा शेवट तुम्ही सांगताना असं करा. मित्रांनो, ही कथा सांगते, पाप कितीही खोल गाडलं तरी ते सत्य होऊन बाहेर येतच. आणि ज्या क्षणी आपण पश्चाताप करतो त्या क्षणी स्वामी समर्थ आपली सावली बनतात. म्हणून म्हणतात, जय जय श्री स्वामी समर्थ. जो कोणी हाक मारील त्याच्या पाठीशी ही सावली उभी राहील. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तुमचं एक लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी आशीर्वादासारखा असेल. आणि हो, अशाच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणखी प्रेरणादायी आणि रहस्यमय कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जय श्री स्वामी समर्थ.